फक्त हा उपाय करून पहा आणि तुमच्या पोटामध्ये वारंवार होणारा गॅस, अपचन, अजीर्ण, आंबट ढेकर येत असेल, करपट ढेकर येत असेल, जळजळ होत असेल, डोकेदुखीचा त्रास असेल तर मित्रांनो हा उपाय तुम्ही एक वेळेस ट्राय केल्यानंतर तुम्हाला लगेच रिझल्ट जाणवणार आहे. चला तर मग आता आपण साहित्याची ओळख करून घेऊया आणि कृतीला सुरुवात करूया. हाय फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला वारंवार पोटामध्ये होणारा गॅस, यामुळे आपल्याला खूप सारा त्रास होत असतो. जर आपल्या पोटामध्ये गॅस झाला असेल तर त्याचा आपल्याला होणारा जो त्रास आहे आपल्या आरोग्याला हानिकारक ठरू शकतो. मित्रांनो, हा जो गॅस आहे तो का तयार होतो हे देखील आपण पाहणं अत्यंत गरजेचे असते. तुमच्या पोटामध्ये गॅस होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला 2 टिप्स सांगणार आहे. त्या म्हणजे जेवणा अगोदर अर्धा पाऊण तास पाणी प्यायचं आहे आणि जेवणानंतर देखील अर्धा पाऊण तासाने पाणी प्यायचं आहे. मित्रांनो, पाणी पिताना तुम्ही गोटगोट करून पिणं गरजेचं आहे. उभं राहून पाणी पित असाल तर आपल्या पोटामध्ये गॅस हा होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, बसून पाणी पिणं गरजेचं आहे. तर आपल्या पोटामध्ये होणारा गॅस हा म्हणजे आपलं जे अन्न आहे ते जर व्यवस्थितरित्या पचन होत नसेल, आपण जे खाल्लेलं अन्न आहे व्यवस्थितरित्या पचत नसेल तर आपल्याला गॅसचा त्रास होऊ शकतो. गॅस झाल्यामुळे आपल्या पोटामध्ये गच्च झाल्यासारखे वाटते, वारंवार ढेकर येणे, जळजळ होणे, करपट ढेकर येणे, छातीमध्ये मळमळ होणे, तसेच आपल्याला उलटी आल्यासारखं देखील वाटत असते. तर फ्रेंड्स, ह्या ज्या समस्या आहेत त्या तुमच्या संपुष्टात आणण्यासाठी मी तुमच्यासाठी अत्यंत साधा, सोपा आणि एक रामबाण असा घरगुती उपाय या ठिकाणी बनवणार आहे. तर त्यासाठी जे लागणारं साहित्य आहे त्याची मी तुम्हाला सुरुवातीला ओळख करून देणार आहे. या ठिकाणी आपल्याला लागणार आहे 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा हे आहे सैंधव मीठ. तुम्ही पाहू शकता. या तिन्ही घटकांच्या मदतीने आपण एक चूर्ण तयार करणार आहोत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. या ठिकाणी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचाभर आपण जिरे ॲड करायचे आहे. 1 चमचा जिरे आपण सुरुवातीला भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून हे जे जिरे आहेत ते व्यवस्थितरित्या हे भाजले जातील. अतिशय चांगल्या रीतीने हे कमी गॅसवरती भाजले गेले पाहिजे. आपले जिरे हे हलकासा त्याला कलर देखील त्याचा चेंज झालेला आहे. जिरे मी काढून घेणार आहे. 1 चमचा ओवा देखील भाजून घेणार आहोत. फ्रेंड्स, जिरे आणि ओवा वेगवेगळं भाजण्याचं कारण म्हणजे जिरे भाजण्यासाठी थोडा सावधी जास्त लागतो आणि ओवा भाजण्यासाठी कमी लागतो. म्हणून ओवा करपून जायला नको म्हणून सेपरेट भाजायचा आहे. आपण ओवा भाजून झालेला आहे तो देखील आता मी काढून घेणार आहे. आपण या ठिकाणी खमंग असे जिरे आणि ओवा भाजून घेतलेला आहे. 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि त्यामध्ये 1 चमचा सैंधव मीठ घालून मी एक पूड बनवणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही जे घटक आहेत ते मी सुरुवातीला ग्राइंड करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आपण या ठिकाणी ही जी पूड आहे ती बारीक करून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, जिरे आणि ओवा आपण मिक्स करून ग्राइंड करून त्याची पूड या ठिकाणी जी बारीक पूड आहे तीच मी घेतलेली आहे. थोडंसं जाडसर जे आहे, कमी मिश्रण असल्यामुळे व्यवस्थितरित्या ग्राइंड झालेलं नाही, त्यामुळे आपल्याला 2 वेळेस पुरेल एवढ्या प्रमाणातच आपली ही पूड तयार झालेली आहे. आता ही 1.5 चमचा पूड आहे, त्यामध्ये आपण पाऊण चमचा सैंधव मीठ ॲड करायचं आहे. हे सर्व जे घटक आहेत ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, हे जे तयार झालेलं चूर्ण आहे हे तुम्ही रात्री आणि सकाळी 2 वेळेस घेऊ शकता. रात्री जेवणानंतर याचं सेवन करायचं आहे आणि सकाळी उपाशीपोटी करायचं आहे. तुम्हाला कितीही भयंकर पोटातील गॅसचा त्रास असू द्या, अपचनाचा त्रास असू द्या, तुमची प्रतिकारशक्ती कमी असू द्या, परंतु मित्रांनो, जर तुम्ही हा उपाय केलात तर तुम्हाला त्याचा नक्कीच रिझल्ट येणार आहे. या ठिकाणी मी 1 ग्लास कोमट पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये हे चूर्ण आपण ॲड करायचं आहे. आपण हे चूर्ण ॲड करून कमीत कमी 5 ते 10 मिनिट असंच भिजू द्यायचं आहे आणि भिजल्यानंतर याचं सेवन करायचं आहे. याच्या सेवनानंतर तुम्ही 10 मिनिटे काहीच खायचं नाही. मित्रांनो, पहा तुम्हाला रिझल्ट काय येतोय ते. तुम्ही हा उपाय एक वेळेस नक्की ट्राय करा. तुम्हाला जो काही अनुभव येईल
तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमच्या एका लाईकने नाविन्यपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्यास मला नक्कीच प्रोत्साहन मिळते. नवीन विषयासह नवीन व्हिडिओ असं मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.